मंडळी, भय ह्यो शब्दच मालवणी माणसाच्या डिक्शनरीत नाही असा. ओ कोकणातल्या मातीत जन्म घेतलो ना, काय धाडस रक्तातच येता. मंडळी, तुम्ही म्हणतालाय मिया तुमका ह्या काय सांगतोय. वायच धीर धरा, सगळा समजताला. ही बघा मालवणी भाऊ बहीण आदर्श आणि आरवी. ओ ह्यांका जंगल सफारी करूची असा, म्हणजे रानात फिरायचा असा. त्यांका सांगलोय रानात वाघ असतात, गवारेडे असतात, सरपटणारे प्राणी असतात आणि ह्या रानात काय काय लोक सांगतात भूता फिरतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या रानात जाऊ नको, तुम्ही भियात आलाय. तर ही लहान पोरा माका सांगतात आम्ही मालवणी असू, आम्ही बॉर्नव्हिटा नाही पिनो, आम्ही उकड्या तांदळाची पेच पितो. त्यामुळे भयभीतीचे हे गजाली निदान आमका तरी सांगा नको. आम्ही जंगल सफारी करतलो म्हणजे करतलोच. मित्रांनो, तुम्हीच आता मका सांगा, ह्यो पोरग्यांचो कॉन्फिडन्स बघून ह्यांका कोण नाही म्हणतलो. जाऊन दे ह्यांका जंगल सफारी करू. ओ ह्या भयानक जंगलात एखादो प्राणी दिसलो किंवा एखादा भूत दिसला तर ह्यांची काय हालत होता ना तीच आपण बघूया. ही पोरगी भियातत की नाही भियानं ताज आपणास समजताला. नाहीतर आपलं बोलाचोच भात आणि बोलाचीच कडी. चला तर बघूया आदर्श आणि आरवीची जंगल सफारी. हॅलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल आदर्श आणि आरवी मस्ती ब्लॉग. अर्थातच AMV. मी आरवी, हा माझा दादा आदर्श. हाय गाईज, मित्रांनो, आता आम्ही जंगल सफारी करू. आता या भयानक जंगलात आपल्या काय काय भूक भेटा तर आपण बघूया. मित्रांनो, चलता चलता भूक लागतली म्हणून पेज आणि बटाट्याची भाजी घेऊन इलो. चला आता जंगल सफारी करू जाऊया. मित्रांनो, या निसर्गरम्य जंगल फिरण्याचा सुख वेगळाच असा. वाटेत काटे असतात, गोटीचे येली असतात, खडपा असतात. त्याच्यामुळे डोळे उघडे ठेवून चला वया, नाहीतर ना गापटान मराक जायत. मंडळी, पूर्वी लोक चुलीसाठी रानातली लाकडा घेऊन जायत आणि जाता जाता वाटे साफ करीत जायत. आता गॅस झाले, त्यामुळे कोण लाकडा नेत नाही आणि वाटे साफ नाही. मंडळी, पहिल्यांदा लाकडांचो धूर घे. आता गॅसची किंमत बघून लोकांचोच धूर येता. काय जोक बोलला? गॅसात शिरा पडणे थडे, आम्ही आपली जंगल सफारी करूया. मंडळी, ह्या रानात भारी भारी झाडं असत. काजी असत, सागवान असत, पाले असत, आकेशी असत, शिवणीची झाडं असत, अशी अनेक प्रकारची झाडं असत. दादा, बघ काय पांढरा पांढरा. खडे गो, माका कसा दिसला नाही. फुटलेत काय? बघ झाडाच्या पाठीमागे. होय गो, दिसला गो दिसला. दादा, भूत तर नाही ना? नाही गो आरवी, भूतभीत काय नसता. आपण जवळ जाऊन बघूया. हो, नक्की कोण असं तर बघूया. डरक्या की जिद होती है ना? गो आरवी, हाली त्या भारीच बोलते मग गो. शेवटी मी मालवणी दासोय. चल चल जाऊया. मंडळी, पांढरा दिसा होता तर भूत नाही, त्या पांढरा झाड असा. ह्या बघा त्या पांढरा झाड. मंडळी, बघलाय मा, पांढरा काहीतरी दिसला म्हणान आम्ही भ्यान पळालेलो तर कायम आमच्या मनात भय रवतलो असतो. रानात भूत असा म्हणान. दादा, लोक सांगतात रानात भूत असा म्हणता. अगो आरवी, रानातले काजी ठकवणारे असतात ना, तेच लोक ही अफवा पसरवतात. रानात भूत असा. मगे लोक बियाण रानात जाणत नाही, मगे यांका आरामशीर काजी ठकोक गावतात. मंडळी, माका तर वाटता या जगात भूतभीत का एक नसता. लोक वगीच सांगतात भूत असा म्हणान. आजपर्यंत कोणीच भूत बघूक नाही. तुम्ही कोणी भूत बघलात तर माका कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत आम्ही पेजेचो निवड घेतो. मंडळी, हिरवीगार झाडा,
मधून मधून येणारी वाऱ्याची झुळूक आणि पक्ष्यांचं किलबिलाट अशा वातावरणात उकड्या तांदळाची पेज आणि बटाट्याची भाजी खाव जी मजा आसा ना ती 5 स्टार हॉटेलमधल्या ACच्या रूममध्ये पण नाही हा. तुमका खोटं वाटतं काय? तर मग एकदा कधीतरी रानात भरडार किंवा शेतात जेवण बघा आणि अनुभव घ्या. मग तुमका समजात मी सांगते तर खरा काय खोटा. मंडळी, तुमका आमचो व्हिडिओ आवडलो किंवा तुम्ही गावचं जीवन जगला आहात तर आमच्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर सुद्धा करा. चला मित्रांनो, आता उशीर झालो, एक सेल्फी काढतो आणि घरात जातो. बाय बाय.